देवाचे उपदेश 10. पहिलो, एका निजा देवाक मान दी. दुसरो, देवाचे नाव व्यर्थ काढी नका. तिसरो, आयतार सोंत भाग्यवंतपणी सांभाळ. चौथो, माय बापाक मान दी. पांचवो, जीवेशी मारी नका. सवो, प्रद्वार करी नका. सातवो, सोरी नका. आठवो, फट साक्ष सांगा नका. नवो, पेल्याच्या स्त्रियेची आशा करी नका. 10वो, पेल्याच्या वस्तूची आशा करी नका.